तर हे गाइस वेलकम बॅक टू माय चॅनल. आणि मी सध्या माझ्या घरी इकडे वडगावला आणि आता आपल्याला इकडून निघायचं आहे आणि इथे मुंबईला जायचं आहे. मुंबईला पलावा सिटी म्हणजे कल्याण डोंबिवलीच्या त्या साईडला पलावा सिटी आहे. तर तिकडे आपल्याला आपला पहिला स्टॉप इथून तो आला आहे. सो फायनली पुणे मुंबई आपली राईड कंप्लीट झाली. तर उद्या सकाळी आपली एक्झॅक्ट जर्नी स्टार्ट होईल. अ व्हेरी गुड मॉर्निंग फ्रॉम पलावा सिटी. जाणार आहोत गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटीला. हॉटेल सर्वोत्तम इथून एक्झॅक्टली स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे 100 किलोमीटर. आणि 100 किलोमीटर कवर करायला साधारणतः 1 ते 1.5 तास लागू शकतो. तो आता चेक करूया आपण सर्वोत्तम आहे का नाही. पुणेरी चेक करूया चला. सो फायनली स्टॅच्यू ऑफ युनिटी पाशी आम्ही पोहोचलेलो आहोत. ₹300 तिकीट आहे. आणि आम्ही आत्ता सध्या एक्झॅक्टली स्टॅच्यूच्या ज्या पायऱ्या आहेत वर ज्या नेतात त्याच्या अलीकडे आहोत. म्हणजे बेसिकली तिकडे त्या पायऱ्या आहेत वर जायला. आणि हा असा स्टॅच्यू. इकडे खाली म्युझियम आहे. सो ते आपण एक्सप्लोअर करूया. इथे येऊन पण मस्त वाटलेलं आहे. छान. स्टॅच्यू ऑफ युनिटी
म्युझियम लाईट अँड साऊंड शो सगळं एक्सपिरियन्स करून आम्ही फायनली राजतिलक नावाचं हॉटेल आहे तिकडे आम्ही रूम बुक केली होती. सो तिकडे पोहोचलेलो. चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब नावाचं खालीचं बटन आहे ते दाबा आणि त्याच्या शेजारची घंटा टान वाजून द्या, कारण ती तुम्हाला नोटिफिकेशन देत राहील की ॲटिट्यूड स्वॅग सगळं भरलेलं असलेल्या शेषाद्रीची व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर आता दिसणार आहे. सो त्याचे क्विक अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. कीप लविंग, कीप सपोर्टिंग, हॅव अ नाईस संडे गाईज, सी यू सून.